सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं महिंद्रा फर्स्ट चॉईस मल्टी ब्रँड कार सर्व्हिस वर्कशॉप जैतापकर ऑटोमोबाईल्स। कोकणचा विकास करण्याचं काम सेना भाजपच्या सरकारने केलं, त्यामुळे शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन जिल्हा परिषद सदस्य अमरसेन सावंत यांनी केलंय। पाहुयात काय म्हणाले सावंत। जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं। माननीय खासदार विनायक राऊत यांचा प्रचार केला आणि खरोखरच 1.5 लाखाच्या मताधिक्याने ते निवडून आले। शिवसेना पक्षाच्या माध्यमातून त्यांनी विविध कामं केलेली आहेत, जेणेकरून आपल्या जिल्ह्यामध्ये एअरपोर्टचा प्रश्न होता, तोही त्यांनी मागे लावला आणि एअरपोर्टचं उद्घाटन झालं। काही दिवसातच ते सुरू होईल। त्याचप्रमाणे जे काही आपल्या जिल्ह्याचे प्रश्न आहेत ते मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला। आपण समोरचे जर उमेदवार बघितले, कारण आम्ही समोरच्या सुद्धा उमेदवारांचा प्रचार त्यापूर्वी केलेला होता, तर आपल्याला कुठेही मान मिळत नव्हता। परंतु खासदार विनायक राऊत हे लोकसभेमध्ये गेल्यानंतर प्रत्येक कार्यकर्त्याची जवळून चौकशी त्यांनी केलेली आहे। त्याचप्रमाणे आपले आमदार वैभव नाईक यांनी सुद्धा या मतदारसंघामध्ये चांगलं काम केलेलं आहे। दीपकभाई केसरकर यांनी सुद्धा या जिल्ह्याचा जो 80 कोटीचा निधी 220 कोटीवर नेला आणि खरोखरच 5 वर्षामध्ये 4 ते 5,000 कोटी निधी जिल्ह्यामध्ये आणला। आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काम करत असताना या मतदारसंघामध्ये विविध कामाची कोणालाच कधीच जमत नव्हती, कारण अनावसारख्या ठिकाणी घाटचे पेढे एक पूल आहे। गेली 20 वर्ष त्यांना लोक फसवत होती, इलेक्शन आलं की आपण ते पूल करणार म्हणून सांगत होती, परंतु भाईने हे पूल ओळखलं, कारण भाई हे तळागाळातील एक व्यक्तिमत्व आहे आणि तळागाळातून निर्माण झालेले व्यक्तिमत्व त्यांनी आपल्या स्वतःच्या पायाने ही पाट्या चाललेल्या आहेत आणि त्यांना संपूर्ण या जिल्ह्याची माहिती आहे। अगदी गरिबीतून आलेला कार्यक्रम, त्याचमुळे त्यांनी घाटचे पेठ सारखा पूल जवळजवळ 3.5 कोटीचा पूल त्यांनी पूर्ण केला। मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री सडकचा सुद्धा भाव आणि सुरोडा या ठिकाणी रस्ता होत आहे। आपण ज्यावेळी इलेक्शनला जात होतो यापूर्वी सुद्धा गेली 25 वर्ष माझ्यासारखा कार्यकर्ता 3 वेळा जिल्हा परिषदेमध्ये निवडून आलेला मतदारसंघामध्ये फिरत होतो, त्यावेळी पहिला मुद्दा विकासाचा असायचा, परंतु आज एखादा विकास काम राहिला आणि ते सांगायला सुद्धा आम्हाला भीती वाटत नाही, कारण आपले नेते ते काम पूर्ण करण्याचा विश्वास आहे आणि विविध विकास कामं या ठिकाणी पूर्ण सुद्धा केलेली आहेत। या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे, आपल्या खासदारांना निवडून आणायचा आहे आणि या 5 वर्षामध्ये त्यांनी विकास केला आणि निश्चितच पुढच्या 5 वर्षामध्ये खासदार साहेब आपल्या या मतदारसंघामध्ये रोजगार निर्माण करतील एवढी आपल्याला आशा आहे। आणि म्हणूनच आपण येत्या 23 एप्रिलला आपल्या शिवसेना